मिळालेल्या खात्यांवरून शिंदे गटात खदखद असल्याची माहिती आहे। ग्रामीण भागाशी संबंधित खाते मिळावे अशी शिंदे गटातल्या मंत्र्यांची इच्छा आहे। त्यामुळे ग्रामविकास, जलसंपदा किंवा सार्वजनिक बांधकाम खाते मिळावे अशी शिंदे गटाची मागणी आहे। तर मुख्यमंत्री शिंदे सध्या दिल्लीत आहेत आणि या बाबींवर शिंदे भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती मिळते आहे। मात्र शिंदेंची भाजप श्रेष्ठींशी अद्याप भेट झालेली नाहीये, त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार ते पाहणं महत्त्वाचं असेल। तर आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी रश्मी पुराणिक आपल्यासोबत थेट जोडल्या गेलेल्या आहेत। रश्मी, काय सांगाल, आधीच सरकार स्थापन झाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण शिंदे गटामध्ये जे खाते मिळाले आहेत त्याच्यामध्ये खदखद असल्याची माहिती समोर येते। ज्या पद्धतीने आपण जर बघितलं असेल, महाविकास आघाडी सरकार स्थापन होताना ज्या पद्धतीने खातं वाटप झालं होतं, विशेषतः ग्रामीण विभागाशी संबंधित जी खाती असतात, जिथं तुमचं लोकांशी थेट संवाद येऊ शकतो, संपर्क येऊ शकतो, ह्या संबंधातली जी मोठी महत्वाची खाती असतात, जे ग्रामविकास असतं, जलसंपदा असतं आणि त्याच वेळेला आपण जर बघितलं सार्वजनिक बांधकाम विभाग असतं, कारण या विभागांना आपण जर बघितलं तर थेट लोकांशी संबंध येतो। असं ग्रामीण विभागाशी संबंधित एकच खातं आहे जे कृषी विभाग आहे, जे शिंदे गटाला मिळालं आहे, परंतु जलसंपदा असेल, ग्राम विकास असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, ही खाती जी आहे ती कुठेतरी भाजपच्या वाट्याला गेली आहे। त्यामुळे शिंदे गटातील मंत्र्यांना असं कुठेतरी वाटतं की ग्रामीण विभागाशी संबंधित जी खाती आहे ती आपल्याला मिळालं पाहिजे। एक जरी खातं मिळालं तरी त्यांना चालणार आहे आणि याबाबतची चर्चा मंत्र्यांमध्ये होती। जेव्हा एकनाथ शिंदे दिल्लीत गेले तेव्हा कुठेतरी अपेक्षा होती की ते भाजपच्या पक्षश्रेष्ठी विशेषतः अमित शहांबरोबर याबाबत चर्चा होऊ शकेल, कारण मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार कल्पना नाही आहे। आता जे खातं वाटप झालंय त्यावरनं कुठेतरी नाराजी आहे, त्यामुळे ग्रामीण विभागातील संबंधी अजून एखाद दोन खातं मिळावं अशी कुठेतरी शिंदे गटातील मंत्र्यांची अपेक्षा आहे। आणि आपण बघतो आहे ही दिल्लीवारी त्यासाठी आहे, परंतु अजूनही भाजपचे पक्षश्रेष्ठी विशेषतः अमित शहा यांची मुख्यमंत्र्यांवर भेट झालेली नाही, त्यामुळे शिंदे गट आज लावून बसला आहे की कुठेतरी ग्रामीण विभागाशी संबंधित एक किंवा दोन खातं तरी त्यांना मिळावं। निश्चितच रश्मी, धन्यवाद तुम्ही दिल्या या माहितीसाठी। तर आता ज्येष्ठ नेत्यांशी मुख्यमंत्र्यांची चर्चा होते का आणि त्यानंतर ग्रामीण महाराष्ट्राशी संबंधित काही खाती शिंदे गटाला मिळतात का ते पाहावं लागेल।